नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनलला। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत केळीचे शिकरण। त्यासाठी लागणारे साहित्य: 2 केळी सोलून घेतलेले, वेलची पूड, बदामचे काप, चारोळे, साखर 2 ते 3 चमचे, दूध 1 वाटी, दही 2 चमचे। फेटून घ्यायचे हे दही आपण। तर प्रथम आपण एका बाउल मध्ये केळी घ्यायचे आणि ती बारीक करून घ्यायची आपण। अशी कुस्करून घेतलेली केळीचं शिकरण खूप मस्त लागतं। तर आता आपण हे केळी बारीक करून घेतलेले। आता आपण हे बारीक करून झालेले आपलं। आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी दूध टाकायचे। दूध मिक्स करून घ्यायचे आपण हे। आता दूध मिक्स करून झालेलं आहे आपलं। आता 2 ते 3 चमचे आपण दही टाकणार आहोत। फेटून घेतलेलं आहे हे दही। आता दही टाकल्यानंतर आपण आणखीन एकदम मिक्स करून घ्यायचं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साखर टाकणार आहोत। वेलची पूड, बदामचे काप आणि चारोळे। तर हे टाकल्यानंतर आपण आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचे। तर आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे। तर आपलं केळीचं शिकरण तयार झालेलं आहे। तर आता आपले केळीचे शिकरण तयार आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राइब आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद। तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद। तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।